नमस्कार सगळ्यांना नमस्कार. होपफुली तुम्ही सगळे बरे उरतले आणि एकदम मजेन उरतले. आजची रेसिपी हा दिवाळीचे फोव. हाका लागपाची सामग्री हा मीठ, वेलची, नाल, गोड आणि हे पातळ फोव. तूप लागतले 1 टीस्पून तूप आणि हे वेलची सोलून आम्ही हेजे पावडर करून घेऊया कुटून. हे भाशेन पावडर जाल्ले आसा. आता एक ताट घेऊन नाल घालता आणि आता घालूया गोड आणि आता मीठ आणि हे वेलची पावडर. तूप घालूया 1 टीस्पून हा आणि हे मिक्स करून घेऊया आम्ही बरे कालून घ्या. गोड सारखे पातळ जावपाक थंय आमचे आता मिक्स झाले आता. आणि आता घालूया फोव. पयलींच जर घालून काले जर फोव एकदम मऊ पडटले. आणि एका आता बरे मिक्स करून घेऊया. वास बरो आयलो. हे आमचे फोव झाले तयार दिवाळीचे. मेळ्या दुसऱ्या व्हिडिओन. देव बरे करू.